तुम्हाला एक ऑनलाईन PDF कशी बनवता ते बनवून दाखवणार आहे. तर त्याआधी मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर PDF कशी बनवता लॅपटॉपवर तर मी तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. तर आधी आपल्याला क्रोममध्ये जावं लागेल, गुगल क्रोम. क्रोममध्ये गेल्यावर आपल्याला इथं सर्च करावं लागेल PPT टू PDF. सर्च केल्यानंतर आपल्याला पहिल्या तर इथं PDF convert your image to PDF online free. तर आपल्याला या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायची आहे. तर ते सांगतात की इथं चूज फाईल करावं लागेल आपल्याला. चूज फाईल करायची अशी आपण अनलिमिटेड कितीही फोटोज ऍड करून आपण PDF बनवू शकतो. हे एकदम फ्री ॲप आहे. वेबसाईट पण फ्री आहे पूर्ण. तर आपल्याला पहिला फोटो घ्यायचा आहे. फोटो घ्यायचा, ओपन करायचा. तर दुसरा फोटो घ्यायचा. असे आपण किती घेऊ शकतो. मी आता 3 फोटो आपल्याला एक मोठा फोटो त्याच्यावर आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ती कन्व्हर्ट होते. मग इथं आपल्याला ती PDF बघायला भेटते कशी आहे. आणि मग डाउनलोड केल्यानंतर डायरेक्ट आपल्या गॅलरीत